Halo. इथं न्यूमोकोकल कॉन्जुगेट वैक्सीन जिला आता पीसीवी असं म्हटलं जातंय त्याचं संपूर्ण भारतामध्ये आता सगळ्या लहान बच्चूंना आपण द्यायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आपल्या भारत सरकारचा आरोग्य विभागाचा एक खूप चांगला निर्णय झाला की जी वैक्सीन आपल्याला प्रायव्हेटमध्ये जवळपास 4,500 रुपयांना मिळत होती ती वैक्सीन आता आपल्याला प्रत्येक सरकारी दवाखान्यामध्ये PSCsमध्ये ही वैक्सीन उपलब्ध झालेली आहे. जी अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन आहे स्पेशली नोमोकोकल असेल किंवा जे वारंवार होणारा सर्दी खोकला असेल की ज्याच्यामुळे लहान मुलांना खूप जास्त त्रास होतो आणि निमोनियासारखा आजार पसरू शकतो. आता इतकं भीतीचं वातावरण असताना याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीने ही वॅक्सिन्स आता प्रत्येक याच्यात दिली जाते. आताच आपण बघितलं की 1.5 वर्षाच्या मुलाला या ठिकाणी आपण 1.5 महिन्याच्या मुलाला आपण या ठिकाणी ही वॅक्सिन दिलेली आहे कारण की 1.5 महिन्यापासून तर 10 महिन्यांपर्यंत आपल्याला हा डोस कम्प्लीट करायचा आहे. सुरुवातीला 1.5 महिन्याचं बाळ असताना आपण पहिल्यांदा पहिला डोस त्याला देणार आहे, दुसरा डोस हा 3.5 महिन्याचं बाळ झाल्यानंतर देणार आहे आणि तिसरा डोस हा 10 महिन्याचं बाळ झाल्यानंतर. अशा पद्धतीने न्यूमोकोकलचा जर आपण त्याला पूर्ण डोस दिला तर त्या बच्चूला खोकला किंवा निमोनिया याच्यापासून ते बच्चू वाचू शकतं. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही प्रत्येक मातांना प्रत्येक कुटुंबांना या ठिकाणी विनंती करतोय की आपल्याला PCV ची वॅक्सिन घ्यायची आहे. PCV ची वॅक्सिन आपण उजव्या दंडावर देतो म्हणून ज्यावेळेस उजव्या पायावर देतो म्हणून ज्यावेळेस आपण वॅक्सिनेशन सेंटरला जाणार आहोत तर कोणती लस कोणत्या पायावर दिली जाते याच्याकडे जरा लक्ष दिलं आणि आपण स्वतःहून जर सांगितलं की PCV ची वॅक्सिन किंवा निमोकोकलची वॅक्सिन आलेली आहे तर ती वॅक्सिन आम्हाला मिळेल का अशा पद्धतीची विचारणा आपण करू शकतो. किंवा जर एखाद्या प्रायव्हेटला पुढचे आधीचे डोस घेतले गेलेले असतील आणि त्याच्या पुढे आम्हाला जर सरकारी दवाखान्यामध्ये कंटिन्यू करायचं असेल तर तेही आपण करू शकतो. पण 1 वर्षाच्या आतील बालकांना आपण हे वॅक्सिनेशन करून घेतलं तर आपण अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असतील, न्यूमोकोकल असेल, इन्फ्लुएन्झा असेल किंवा ज्याच्यामुळे निमोनिया कॉज होत आहे अशा वेगवेगळ्या आजारांपासून आपल्या मुलांना आपल्या मुलींना आपल्या बच्चूंना आपण या ठिकाणी सुरक्षित